13 दिवसानंतरही निलिमा चव्हाण मृत्यूचं गूढ कायम आहे. चिपळूण येथील निलिमा चव्हाण हिच्या मृत्यूनंतर अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र तिच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होण्यासाठी पोलिसांना अद्यापही यश आलेलं नाहीये. आम्ही या सर्व प्रकरणात एक पोल घेतलाय. निलिमा चव्हाण प्रकरणात रत्नागिरी पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटते का, असा हा पोल आहे. कोकण कट्टा लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब केल्यानंतर कम्युनिटीवरती जाऊन आपण मत मांडू शकता. तुम्हाला जे म्हणणं मांडायचं आहे ते मांडू शकता आणि याबाबत आम्ही लवकरच एक सविस्तर रिपोर्ट करणार आहोत. आतापर्यंत 553 वाचकांनी वोट केलंय, ज्यामध्ये 83% वाचकांनी हो म्हटलंय तर 17% वाचकांनी नाही म्हटलंय. शुक्रवारी निलिमा चव्हाण हिचा अहवाल पोलिसांना प्राप्त झाला. या अहवालानुसार तिच्या शरीरात कोणतेही विषारी द्रव्य नसल्याचं स्पष्ट झालंय. दापोली येथील एका बँकेत कामाला असणारी निलिमा ओंबळी गावी जाण्यासाठी 29 जुलै रोजी निघाली होती. मात्र ती घरी परतलीच नाही. या मृत्यूविषयी अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेऊन प्राथमिक तपासानुसार तिचा घातपात नसल्याचं स्पष्ट केलं. तपासात त्यांनी 104 साक्षीदार देखील तपासल्याचं सांगितलंय. यावेळी विसेरा अहवालानुसार सर्व चित्र स्पष्ट होईल असं देखील त्यांनी सांगितलं होतं. यामुळे पोलिसांना विसेरा अहवालाची प्रतीक्षा होती. हा अहवाल तातडीनं मिळावा अशी विनंती देखील पोलिसांनी केली होती. हा अहवाल शुक्रवारी पोलिसांना प्राप्त झालेला असून तिच्या शरीरात कुठेही विषारी द्रव्य नसल्याचं स्पष्ट झालंय. सोबतच शवविच्छेदनाच्या अहवालानुसार तिच्या शरीरावर कुठेही जखमा नसल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यामुळे आता वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अंतिम अहवालाची प्रतीक्षा आहे.